नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण इन्स्टंट एग राईस बघणार आहोत। त्यासाठी आपण 1 वाटी शिजवलेला भात घेतलेला आहे, अर्धा मोठा कांदा छोटा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर, गरम मसाला पावडर, 2 अंडी आहेत। हे 2 वेगळे दाखवते कारण दोन्हींचा वेगळ्या तऱ्हेने यूज होणार आहे, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, लाल मिरची पावडर। 1 चमचा तेल तापलेला आहे, त्यात आपण हे फेटलेलं अंड टाकूया, चांगलं पसरवून घेऊया। जसं आपण ऑमलेट करतो तसं आपल्याला हे काढायचं आहे पातळ। दुसरं अंड आपण ठेवलेलं आहे, मीठ टाकूया थोडं वरून। एका अंड्याचं साधं ऑमलेट झालेलं आहे, हे आपण काढून ह्याचे छोटे पीसेस करून घेणार आहोत। 1 चमचा तेल तापलेला आहे, कढीपत्ता घालूया, कांदा मिक्स करूया, आलं लसूण पेस्ट, दोन मिनिटं कांदा आणि आलं लसूण पेस्ट परतून झाली आहे। आता हे त्याच्यात आपण अंड टाकणार आहोत। दुसरा हे फेटायचं नाहीये, हे चांगलं मिक्स करून घेऊया 1.5 ते 2 मिनिटं। कोथिंबीर, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, पाव चमचा गरम मसाला पावडर। 2 मिनिटं झालेली आहेत। हे मिश्रण परतवून आपण मुद्दामूनच मसाला वगैरे नंतर टाकला अंड्यानंतर, कारण जर आपण कांदा टाकल्यावर ती मसाला टाकला असता तर कांदा आपला कमी होता, मग ते मसाला जळण्याचे चान्सेस असतात। आणि आपण अंड जास्त घ्यायचं आहे कारण त्या भाताला अंड्याची चव जास्त लागायला पाहिजे म्हणून। आता त्यामध्ये आपण भात घालूया, भात मिक्स करून झालेला आहे। आता चवीपुरता मीठ, आपण जे पहिलं ऑमलेट करून ठेवलेलं अंड्याचं त्याचे छोटे छोटे पीसेस असे केलेले आहेत। आता हे वरून घालणार आहोत आणि मिक्स करूया। कोथिंबीर लास्टला टाकूया। झालेला आहे तयार अंडा भात। आपला झटपट आणि चविष्ट अंडा राईस रेडी आहे, खूप चविष्ट झालेला आहे। तुम्हीही ट्राय करा घरी आणि कळवायला विसरू नका की कसं होतं ते। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला प्लीज सबस्क्राईब करा। थँक्यू।